स्ट्रीट फर्निचरचं टेंडर रद्द करण्याचा निर्णय अखेर राज्य सरकारनं घेतलाय. स्ट्रीट फर्निचर घोटाळ्यावरून राज्याचं राजकारणही तापलं होतं. अखेर घोटाळ्याच्या आरोपानंतर टेंडर रद्द करण्यात आलं. मात्र या घोटाळ्याची चौकशी लोकायुक्तांकडून करण्याची मागणी करणारं पत्र आदित्य ठाकरेंनी राज्यपालांना पाठवलंय. घोटाळ्याची सगळी कागदपत्रं देण्यात यावी अशी मागणी देखील आदित्य ठाकरेंनी केली आहे. आनंद होतोय की हा पूर्ण स्ट्रीट फर्निचरचा 263 कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट हे रद्द करण्याचे एका अर्थाने आदेश देण्यात आलेले आहेत. या पूर्ण काळादरम्यान जसं आपण सांगितलं, आदित्य ठाकरेजींनी माझा नावाचा उल्लेख केला होता आणि हेही सांगितलं की आता मी शांत झालो, पण त्यांना हे माहीत नव्हतं की मला फडणवीस साहेबांनी आणखी फॅक्ट फाइंडिंग करायला सांगितलं होतं. दोन वेगळ्या सन्मान्य सदस्यांनी देखील विधानभवनाच्या हे पत्र लिहिलेलं बीएमसीला आणि मागणी केलेली की त्याच्यावर स्पष्टीकरण यावं आणि पारदर्शकता यावी. स्वप्न ही त्रासदायक गुडघेदुखी. आपले स्वप्न साकार करण्यासाठी नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी. कदाचित टेंडर रद्द झालं असेल नसेल हे जरी आज विधानभवनात ह्याच्यावर चर्चा झाली असेल, तरी बीएमसी कडून जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जे तिकडचे प्रशासक आहेत, त्यांच्याकडून अजून एक शब्द आलेला नाही. विकासाचा ध्यास म्हणजे सिचू.